नमस्कार, तुम्ही बघताय अमेझिंग ह्यूमन बॉडी फॅक्ट्स मराठी चॅनल। मी तुमचा हेल्थ ॲडवायझर डॉक्टर योगेश माडिक। आज आपण बघणार आहोत की आपल्याला शिंकताना आणि खोकताना रुमाल तोंडासमोर धरावा असं का सांगतात, डॉक्टर का सांगतात किंवा गव्हर्नमेंटनं सुद्धा का सांगितलं आहे किंवा घरातली सगळी का सांगतात, ह्याचं कारण बघूया। हे इंटरेस्टिंग फॅक्ट्स बघूया ह्याच्याबद्दल। तर आपण खोकतोय, समजा खोकताना आपल्या छातीतले समजा बॅक्टेरिया असतील, व्हायरसेस असतील किंवा जी हवा असते बाहेर पडणारी, ती किती वेगानं बाहेर पडते असं तुम्हाला वाटते? विचार करा। तर ही हवा 60 माइल्स पर आवर ह्या वेगानं बाहेर पडते। मी माइल्स म्हणतोय, किलोमीटर नाही, कारण किलोमीटरपेक्षा माइल्स हे अंतर जास्त असतं। आपण जास्तीत जास्त जे स्पीडनं गाडी चालवतो ते किती असते? 60 माइल्स पर आवरनं खूप वेगात गाडी जाते। तर खूप वेगात गाडी असते, त्याच्यापेक्षा जास्त स्पीडनं खोकल्यानंतर बाहेर पडतं सगळं बॅक्टेरिया वगैरे। शिंकताना कसं असेल? जर आपण शिंकलो तर शिंकताना 100 माइल्स पर आवर या स्पीडनं आपल्या तोंडातून ड्रॉपलेट्स, जे थेंब असतील म्हणा किंवा व्हायरसेस असतील, बॅक्टेरिया असतील, हे बाहेर पडतात, इतक्या स्पीडनं बाहेर पडतात। मग काय होतं? जर आपण आजारी असो, आपण वर्गात असू, क्लासरूममध्ये असू, जर शिंकलो, खोकलो, तर जे बॅक्टेरिया व्हायरसेस असतील ते सगळे क्लासरूममध्ये पोचतील। ऑफिसमध्ये असेल तर ते शिंकल्या खोकल्यानंतर ते सगळ्या ऑफिसमध्ये पोचतील। जर आपण घरात असू तर ते सगळं घरभर पोचतील। मग ह्यानं काय होणार? तर जे शेजारी माणसं असतील, कलिग्स असतील, फॅमिली मेंबर्स असतील, फ्रेंड्स असतील, हे आपल्या त्या बॅक्टेरियाच्या ड्रॉपलेटच्या संपर्कात येऊन आजारी पडणार। म्हणून असं सांगितलं जातं की प्रत्येक वेळेला खोंकताना आणि शिंकताना तोंडासमोर रुमाल धरलाच पाहिजे, म्हणजे ते जे सगळं बॅक्टेरिया व्हायरसेस असेल ते रुमालमध्ये कॅप्चर होतील। आणि कोविड-19च्या पेशंटला सुद्धा जे मास्क घाला असं म्हणतात, तर ते त्यासाठीच की हे सगळं बाहेर पसरू नये, आपल्यामुळे दुसऱ्या कोणाला होऊ नये, त्या पेशंटमुळे दुसऱ्या कोणाला होऊ नये आणि दुसऱ्या कोणाचं सुद्धा आपल्याला होऊ नये, यासाठी मास्क घालणं अनिवार्य आहे। तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच। मला वाटतं तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल। आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशी इंटरेस्टिंग फॅक्ट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।